नमस्कार, तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे आपल्या कोकणी कट्टा या चॅनलमध्ये। आज आपण पाहणार आहोत पौष्टिक अशी कारल्याची भजी। त्यासाठी ते बेसन पीठ घेतलं आहे, बारीक चिरलेली कोथिंबीर आहे, 2 मोठे चमचे तांदळाचं पीठ आहे आणि इथे एक कारलं असे उभे चिरून घेतले। तर कारली कशी चिरायची तुम्हाला दाखवते, थांबा। हे बघा, इथे एक कारलं घेतलं आहे, त्याचं पहिलं पुढचं देठ आणि मागचं ते कापून घ्यायचं। नंतर असे एका कारल्याचे 4 काप करायचे, मग त्याचा मधून पोर्शन करायचा आणि आतमध्ये जो व्हाईट कलरचा वेस्ट असतो तो काढायचा। अशा प्रकारे बाकीचे पीसेस पण मधून आधी हाफ पोर्शन करायचा आणि मग त्यानंतर त्याचा वेस्ट काढून त्याचे बारीक बारीक काप करायचे। हे बघा, ह्यातला वेस्ट काढून घेतला आहे, ते असं उभं पकडायचं, असे बारीक काप करून घ्यायचे उभे, जास्त जाड नाही ठेवायचे, बारीकच। अशा प्रकारे सगळं कापून घ्यायचं। हे आपण असे कारल्याचे उभे पीसेस करून घेतले। आता याला आपण मीठ चोळून ठेवायचं। मीठ तुमच्या चवीपुरतं, तुम्ही किती क्वांटिटीमध्ये घ्याल कारलं, इथे आम्ही एकच कारलं घेतलं। मीठ चोळून ना 10 मिनिटांसाठी असंच ठेवून द्यायचं आहे। हे आपण बेसन पीठ घेतलं आहे, त्यात हळद चिमूटभर आणि चवीपुरतं मीठ, तांदळाचं पीठ। तांदळाच्या पिठाने भजी कुरकुरीत होतात आणि बारीक चिरलेली कोथिंबीर, हे चांगलं मिक्स करायचं आहे। थोडं थोडं पाणी टाकून एक बॅटर चांगलं बनवून घ्यायचं त्यात। थोडं थोडं पाणी ॲड करून चांगलं एकदम पातळ कन्सिस्टन्सी, एकदम पण पातळ नाही, ठीक असं थोडं बॅटर बनवून घ्यायचं मी बेसनाचं। हे बघा, थोडं थोडं पाणी घालून आपलं बॅटर झालंय रेडी। जास्त पातळ पण नाही आहे, जास्त थिकही नाही आहे। कढई तापत ठेवली होती, त्यात तेलही चांगलं गरम झालंय। एक एक पीस घ्यायचा, रुपवायचा बेसनाच्या बॅटरमध्ये आणि मग भजी सोडायची। शक्यतो फारशी लोक, जास्त करून लहान मुलं कारल्याची भाजी खायला रेडी होत नाही, आवडत नाही त्यांना, पण तुम्ही एकदा भजी अशी करून पहा, नक्की आवडीने खातील ते। हे बघा, आपण सगळ्या म्हणजे अर्ध्या प्रमाणात भजी त्यात सोडून झाली आहे। तर लगेच ती टर्न करायला घेऊ नका दुसरी बाजू, थोड्या वेळ 2 मिनिटं तशीच राहू द्या। बघून तर बिलकुल वाटत नाही का याच्या आतमध्ये कारलं असेल। हे बघा,
मस्त कलर आलाय हळद घातल्यामुळे येल्लो. भजी टाकल्यावर ना गॅस मीडियमच ठेवा, जास्त फास्ट ठेवू नका, आणि ते तुमच्या कढईच्या बेसला चिटकू शकतात आणि त्याच्यामुळे ते करपतील. भजी रेडी आहे, काढूयात आपण. आणि आता अशाच प्रकारे आपण बाकीची उरलेली आपली कारल्याचे जे पीसेस आहेत त्याची भजी सोडून घेऊया. एका कारल्याचे तुम्ही बघू शकतात की किती पीसेस झाले आणि किती भज्या झाल्या आहेत. या कढईमध्ये पण बघा तुम्ही पूर्ण भरली आहे कढई. कारल्याची भजी आवडली असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा क्लिक करा. भजी पूर्ण तयार होते पूर्ण 7 मिनिटात, जास्त वेळ लागत नाही. ही सुद्धा बॅच रेडी आहे. तुम्ही बघू शकतात एका कारल्याची किती सारी भजी झाली आहेत, किती सारी पीसेस होऊन गेले आहेत.